सत्तेत आयल्या उपरांत एसटी समाजाक आरक्षण मिळवून दितले ते भायर एसटी समाजा खातीर काम करतले। फुडले विधानसभा वेंचणुकीत एसटी समाजाचो मुख्यमंत्री हाडपाचो यत्न करतले अशें आश्वासन काँग्रेसीचो गोंय प्रभारी माणिकराव ठाकरेन दिले। केंद्रामध्ये सत्तेवर आल्यानंतर त्या ठिकाणी आदिवासींचं रिझर्वेशन सगळ्यात पहिले प्राधान्याने गोव्यामध्ये दिले जाईल अशा प्रकारे स्पष्टपणे भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली आहे। इतकंच नाही तर राहुलजी सातत्याने सांगतायत की आदिवासी एससी असेल ओबीसी असेल राज्यकर्ते झाले पाहिजे अशा प्रकारची भूमिका राहुलजींनी काँग्रेस पक्षाने वारंवार देशापुढे मांडलेली आहे। आणि गोव्यामध्ये आपल्यालाही माहित आहे, मला नाही माहित, परंतु आदिवासींचा कधी मुख्यमंत्री झालाय का गोव्यामध्ये? मला नाही वाटत की आदिवासींचा मुख्यमंत्री गोव्यामध्ये झाला असेल। परंतु काँग्रेसची भूमिका आहे की आदिवासींना सुद्धा गोव्यामध्ये मुख्यमंत्री होऊ शकतो यापर्यंत सुद्धा काँग्रेस आपली भूमिका त्या ठिकाणी ठेवू शकतं याची जाणीव आदिवासी बांधवांना आहेत, एससींना आहेत, ओबीसींना आहेत। म्हणून या संदर्भामध्ये सुद्धा आदिवासींचाही मुख्यमंत्री या ठिकाणी गोव्यामध्ये होऊ शकतो अशा प्रकारे आदिवासींना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून काँग्रेस पक्षाची गोव्यामध्येही भूमिका आहे आणि देशामध्ये अशा प्रकारची भूमिका काँग्रेस पक्षाची राहिलेली आहे आणि काँग्रेस पक्षाची अशी भूमिका आहे। अमित शहाजीचे ये अशा प्रकारचे शब्द वापरणं याचाच अर्थ की देशामध्ये त्यांना काँग्रेस भारी पडतायत। महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहेत, 48 पैकी महाविकास आघाडी जे आमची आहेत ज्यामध्ये उद्धव ठाकरेजींचा गट आहे, शरद पवारांचा आहेत आणि काँग्रेस पक्ष म्हणून आहेत। आम्ही किमान 36 ते 37 जागा आम्ही जिंकू, 10 जागेपेक्षा त्यांच्या BJPच्या आणि त्यांच्या पूर्ण युतीच्या जागा राहणार नाहीत।